विजयादशमीच्या निमित्त गुलमोहर प्रतिष्ठान यांच्या वतीने पारिजात चौक या ठिकाणी रावण दहन संपन्न. अहमदनगरमधील गुलमोहर प्रतिष्ठानच्या वतीने पारिजात चौक या ठिकाणी विजयादशमी निमित्त रावण दहनाचा कार्यक्रम पार पडलाय. यावेळी नगरसेवक रामदास अंधळे, शिरीष जानवे, अभय खबिया, ॲडव्होकेट लक्ष्मीकांत पटारे, प्रदीप घोडके, विशाल साबळे, विनोद गवळी, नितीन भाकरे, प्रसाद पाठक तसेच राजू मंगलाराम, प्रिया जानवे उपस्थित होते. सर्व कार्य गुलमोहर रोड प्रतिष्ठानच्या वतीने श्री जानवे खाबिया लक्ष्मीकांत पठारे प्रदीप घोडके विशालजी साबळे विनोद गवळी प्रशांत पाठक राजू मंगलम व चौकातील इतर सहकारी रमेशजी शिरसाट आणि अभिजित दरेकर आमचे पत्रकार बंधू लवजी दळवी ॲडव्होकेट सावंत साहेब आणि आमच्या गुलमोहर रोडचे सर्व सहकारी यांनी परिसरातील नागरिक नवले नगर असेल आनंद नगर असेल व सगळ्या उपनगरातील सर्वात आम्हाला जे सहकार्य केलं कार्यक्रमाला कुंकुम यांचा कार्यक्रम पाहिला झाला. दुसऱ्याच होम मिनिस्टरचा कार्यक्रम फार उत्सव झाला. त्यातही मोठे मोठे बक्षिसं होती. महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. ओम पूजाचा कार्यक्रम झाला. नंतर आजच्या दसऱ्याच्या येथील रावण दहनाचा एक तर छान कार्यक्रम झाला. उपनगरातील पहिल्यांदाच एवढी गर्दी आणि एवढा छान कार्यक्रम झाला. एवढ्या छान वातावरणात ह्या सगळ्या परिसरातील लोकांचे सर्वांचे आभार मानतो. सर्वांचे मी माझ्या मंडळाच्या गुलमोहर प्रतिष्ठानच्या मंडळाच्या वतीने आणि महानगरपालिकेचा नगरसेवक म्हणून सगळ्याच लोकांनी मला सहकार्य केलं त्याच्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो. गुलमोहर प्रतिष्ठान पारिजात चौक गुलमोहर रोड यांच्या वतीने आज दसऱ्याच्या निमित्ताने रावण दहनाचा कार्यक्रम करण्यात आला. त्या कार्यक्रमाला सावेडी परिसर तसंच नगर शहरातून लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्व लोकांचे आभार मानतो व सर्वांना दसऱ्याच्या शुभेच्छा देतो. गुलमोहर प्रतिष्ठान गेली 13 वर्ष आम्ही हा कार्यक्रम घेत आहोत. कोरोनाच्या काळात 2 वर्ष जरी घेतला नाही तर त्याची भर या ठिकाणी पारिजात चौकातील सगळ्या नागरिकांनी आम्हाला खूप भरभरून प्रतिसाद दिला आणि आम्ही गुलमोहर प्रतिष्ठानचे नगरसेवक रामदासजी अंधळे साहेब, सामाजिक कार्यकर्ते शिरीष जानवे, ॲडव्होकेट लक्ष्मीकांत पठारे, अभय खाबिया, प्रदीप घोडके, विशाल साबळे, प्रसाद पाठक आणि राजू मंगलाराव, अभिजित दरेकर, रमेश शिरसाट या सगळ्यांनी खूप मेहनत घेतली आणि आजचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. ते गेले 10 वर्ष आम्ही या कार्यक्रमासाठी झटत होतो आणि हा कार्यक्रम सुनियोजित असा झाला. रोजच्या रोज वेगवेगळे कार्यक्रम आणि वेगवेगळ्या स्वरूपाची बक्षीस रूपी या नागरिकांना आनंद देण्यात आम्ही यशस्वी झालो. आजचा जो कार्यक्रम झाला त्यालाही नागरिकांनी आम्हाला गुलमोहर परिसरातील आणि आजूबाजूच्याही परिसरातील लोकांनी छानपैकी प्रतिसाद दिला आणि दरवर्षी असाच त्यांचा प्रतिसाद असेल असं मला वाटतं. आणि ह्या गुलमोहर प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी जी मेहनत घेतली त्याचंच आजचं हे उदाहरण आहे की या ठिकाणी सगळ्यांनी छान असा प्रतिसाद दिला आणि कार्यक्रम आम्हाला 10 दिवसाचा यशस्वी करून. प्रतिनिधी निलेश आगरकर, न्यूज टुडे 24, अहमदनगर.